गोदा पार्क गोदा पार्क गोदा पार्क इतके वेळेस ऐकलं ना का म्हटलं असं आहे तरी काय तिथे नेमकी आज पाहूनच तिथे गेले गुलतरेने आमचं स्वागत केलं. इथे या गुलतरेला किती स्पेशल जागा दिली आणि वावरात जरी दिसलं ना तर पहिलं कुरडीन थोडी ते आता तो गुलतऱ्याचा पण टाइम आला पण माझा कधी येईल काय माहिती. समय गेले इकडे तिकडे पळत सुटला बळच लोकांना हाय करतो आता. एवढे सगळे खेळ पाहून मला पण असं वाटलं का आपण पण एखाद्या पाळण्यात बसावं पण माझ्या नवऱ्याने तू लहान नाही असं म्हणून स्वतःचे पैसे वाचवले आणि हा सीन पाहिलं होतं. माझ्या नवऱ्याने म्हटलं तुम्ही मला लहान म्हणत होते ना आता यांना काय म्हणाल मावशी फुल एन्जॉय करून घेत होत्या त्याही म्हणशील लेका सोनाच्या भरोशा बसण्यापेक्षा हातपाय चालत तर आपणच मजा करून इकडे फिरत त्या होते पण इकडे मलाच चक्कर येत होते आणि हा भाऊ असा दूरला लटकून दिला होता ना तो फुल रोड सांगत होता का आता बस झालं थांबव पण त्याच्या आजानं पुरी 100ची पत्ती घालेली होती त्याच्यामुळे ते म्हणे की याची आता चांगली हाऊस होते. समोल पण दादाला पण आज झालं होतं की मी कधी ते खेळ पण त्याला म्हणलं बाबा तो खेळ तुझा नाही तू तेच खेळ जे तुला खेळता येतं. आणि आज तर मावशीने घसरगुंडे सुद्धा सोडले आणि त्यांना पण मी स्वप्न पाहत होते की मी माझी मैत्रीण सुद्धा मतर झाले असंच घसरगुंडे खेळ. समोल म्हणलं चाल बाबा आता मावशी खेळू राहिले म्हणले तुला तर खेळवायलाच पाहिजे. तर पप्पाने त्याला धरूनच ठेवलं होतं. त्याला असं झालं होतं पप्पा सोडा एकदाच खेळू द्या मला. जेव्हा तिची नजर या पायऱ्यावरून पडणारे पाण्यावर पडली मग तो माझ्याकडे पाहिनच त्याला तर असं झालं होतं की त्या पायऱ्यावर जाऊन बसावं का काय. आणि रंगबिरंगी लाईटची उजेडामुळे तर त्याला अजूनच मजा येत होती. आणि हा आहे खरं गोदा पार्कचा व्ह्यू. अंधार पडल्यानंतर सगळं काही एवढं भारी दिसतं ना. माझ्या नवऱ्याला म्हणलं पा मी किती चमकू राहिले ते लगेच म्हणतात नको लय शायनिंग मार लाईटची उजेडमुळे एवढं चमकू राहिली. साहेबांना म्हटलं आता खूप फिरलो आता चला म्हणलं आपल्या घरी तेवढं ते कारण जे सुरू झाले मग तर समूह असा पळायला लागला ना. तो म्हणशील मम्मी तुम्हाला ते पायरे होतं नाही बसून दिलं पण निदान आता मला या फुलात तरी बसू दे. समूच्या पप्पाला म्हटलं आता तुम्ही मस्त आमचे फोटो काढा. माझं लक्ष फोटो काढायला होतं. सम म्हणत असेल का बाई तुला काढायचे तेवढे फोटो काढ पण मला या पाण्यात सोड खेळायला.